तर आज जाऊचा होता फोंडाघाट इथे नाटकाक म्हणून हैसं पुलाखाली मित्राची वाट बघित थांबलाय. जागेवर पोचासर आमका 8:30 वाजले. मस्त सुंदर अशी रोषणाई केलेली होती होळीचा वाट्याची आणि हरिपाठ सुरू होतो. पाठीमागे आमच्या बिराडासाठी जागा करून दिलेली होती. चव्हाट्याच्या दर्शनात गेला होता ते घनगाव अशी तोरणा बांधली होती. बरेचसे नवस केलेले होते लोकांनी आणि शेजाऱ्याकडे सुस्वर असे हरिपाठ चालू होतो. भुकेची सांत्वना करून सगळे बिराडाकडे येऊन रंगपूजेक बसले. आपापल्या सॉंगांचा मनन करूक लागले आणि थोड्याच वेळात नाटकाक सुरुवात झाली. ह्याच्यातलेच काही सीन पुढे पोस्ट केले. आवडले तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. जीव कसा व्यापूळ झालाय यावेळी मला सारखा भक्ष मिळाला असेल. वाचलो बाबा. Oh,